फोन नंबर 02367 234000. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हच्या वतीने लाखो भाविकांच्या श्रद्धास्थान असलेल्या आग्नेवाडीमध्ये आम्ही स्वागत कक्ष उभारलेले आहे. या स्वागत कक्षाला आजतात आमदार नितेश राणे यांनी सदिच्छा भेट दिलेली आहे. साहेब, खऱ्या अर्थाने आज तुम्ही आग्नेवाडीची खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या लाखो भाविकांचे एक श्रद्धास्थान असणारं हे मंदिर आहे आणि तुम्ही त्याचं दर्शन घेतलेलं देवीचं. खरं तर काय प्रार्थना केली, काय प्रार्थनापेक्षा भराडी देवीने आम्हा राणे कुटुंबाला नेहमी भरभरून दिलेला आहे. भराडी देवीच्याच आशीर्वादामुळे आणि इकडच्या देवी देवतांच्याच आशीर्वादामुळे आज राणे कुटुंबाचं नाव फक्त महाराष्ट्रामध्ये नाही पण भारत देशामध्ये झालेलं आहे. म्हणून भराडी देवीकडे आम्ही नेहमी त्या आईचा आभारच मानतो की आतापर्यंत आईने मागण्यापेक्षा पलीकडे जाऊन भरभराटीने आम्हाला लोकांना राणे कुटुंबाला दिलेलं आहे. फक्त आम्ही ज्या लोकांच्यामुळे मोठे झालेलो आहोत, ज्या कोकणातल्या जनतेमुळे आम्ही मोठे झालेलो आहोत, आम्हाला नाव मिळालेलं आहे, त्या कोकणातल्या जनतेच्या सेवा करण्याची शक्ती, ताकद ही आई भराडी देवीने आम्हाला द्यावी. आम्ही आमच्या जनतेची सेवा निस्वार्थी पद्धतीने वर्षानुवर्षे करू शकू यासाठी आईने आम्हाला आशीर्वाद द्यावा, एवढंच आम्ही आईकडे दरवर्षी मागतो. खरं तर कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग कोकण 7 लाईव्ह नव्या वर्षात पदार्पण करत आहे आणि वर्धापन दिनानिमित्त ऑक्सिजन टुरिझम ही अभिनव अशी संकल्पना समोर आणत आहे आणि एक वर्षभर या थीमनुसार आम्ही काम करणार आहे. काय तुमची कोकण 7 आणि तुमच्या सगळ्या टीमचं मी अभिनंदनच करेन, कारण का तुम्ही नवीन वेगवेगळ्या संकल्पना आमच्या जिल्ह्यामध्ये राबवत असता. तुमच्या प्रत्येक संकल्पनामध्ये सिंधुदुर्गाच्या पुढच्या 25 वर्षाचा विकास आणि 25 वर्षाच्या विकासात चाललेला मार्ग हा तुम्ही त्या निमित्ताने लोकांच्या समोर आणत असता. आता ही ऑक्सिजन टुरिझम नावाची एक नवीन संकल्पना तुम्ही जे आणताय त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने लोकांना विचार करायसाठी तुम्ही प्रवृत्त करताय. काहीतरी वेगळी संकल्पना घेऊन ऑक्सिजन आणि टुरिझम ह्याची जी काही तुम्ही सांगड घातलेली आहे त्याच्यामुळे लोक निश्चित पद्धतीने आपल्या कोकणाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळ्या पद्धतीने बघतील. शेवटी टुरिझम तेवढाच महत्त्वाचा आहे, पण त्याचबरोबर ऑक्सिजन किंवा तुम्ही जे काही आरोग्यदायी टुरिझम आपण करावं असं जे काही संकल्पना त्याच्या मागे असावी असं माझा विचार आहे. तर ती संकल्पना लोकांपर्यंत जास्तीत जास्त कशी पोचेल आणि लोकांनी ती समजली पाहिजे, अभ्यास केले पाहिजे, पचवली पाहिजे, या दृष्टिकोनातून तुम्ही जास्तीत जास्त त्याचा प्रचार करावा अशी माझी अपेक्षा आहे. त्या प्रचाराच्या निमित्ताने आमचीही तुम्हाला कुठे मदत लागेल लोकप्रतिनिधी म्हणून, त्यासाठी आम्हीही तुम्हाला साथ देण्यासाठी तयार आहोत, एवढं हे आवर्जून तुम्हाला सांगतो. धन्यवाद. हे होते आमदार नितेश राणे. खरं तर आमच्या या अभिनव संकल्पना त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहे आणि देवीच्या चरणी देखील हीच प्रार्थना केलेली आहे की कोकणला समृद्ध बलवान बनावं. धन्यवाद. थँक्यू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.